हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत मसाला पनीर आणि आज तुम्ही माझ्या सोबत सोबत बनवणार आहात मसाला पनीर. तर आपण बनवूया, स्टार्ट करूया मसाला पनीर कसं बनवायचं ते. सर्वात पहिले काय करायचं आहे, मसाल्यासाठी जे काही आपल्याला पदार्थ लागणार आहे म्हणजे डाळ्या, शेंगदाणे, खोबरा, इतर मसाला, धनिया पावडर, जिरा पावडर ते सगळं घेऊन घ्यायचं आहे. ठीक आहे. तसंच टमाटर आणि कांदा ते सुद्धा त्यांची बनवायची आपल्याला पेस्ट. ठीक आहे, मिक्सरमध्ये. तर ते आपण बनवून घेऊ. आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे अशा प्रकारे, त्याला बारीक केलेलं आहे. आता आपल्याला ही पेस्ट हळूवारपणे म्हणजे थोडा वेळ, काही वेळ 5-10 मिनिटपर्यंत शिजवायची आहे. ही पेस्ट आपल्याला काही वेळपर्यंत शिजवायची ही पेस्ट आपल्याला, तोपर्यंत जोपर्यंत या पेस्टचा कलर बदलणार नाही, या पेस्टचा कलर हलकासा रेडिश होणार नाही, तोपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. ठीक आहे, तर आपण याला शिजवूया. जोपर्यंत आपला मसाला शिजत आहे, जे आपली पेस्ट आहे ते शिजत आहे, तोपर्यंत आपल्याला हे जे आपल्याकडे पनीर आहेत ना, त्याला छोटे छोटे स्लायसेसमध्ये, छोटे छोटे क्रिस्टल क्यूब, शुगर क्यूब सारख्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. हे बघा, ही अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. ऑइल रेडिश कलर आलेला आहे. त्यासोबतच आपण हे पीसेस कट केलेले आहेत हे पनीरचे. आता आपल्याला काय करायचं आहे की ती जी ग्रेव्ही आहे, जी आपण बनवलेली आहे, जे आपण मसाला आहे, त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकायचं आहे जेवढं तुम्हाला स्वादानुसार, तुम्हाला जेवढं तुम्ही खाता घरी तेवढं टाकायचं आहे. आणि त्याला छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच हे पनीरचे पीसेस आपल्याला सोडायचे आहे. ठीक आहे, तर आपण ते उरलेलं बनवून घेऊया. आपलं बनवणं संपलेलं आहे. हे आहे मसाला पनीर, म्हणजे याच्यामध्ये फक्त मसाला आहे, वॉटर मी टाकलेलं नाही. एकदम सुखा पण मस्त लागतं मसाला पनीर. त्याच्यानंतर थोडा ग्रेव्हीवाला आहे आपल्याकडे, आणखी एक ग्रेव्हीवाला मसाला पनीर. याच्यामध्ये मसाला पण ॲडेड आहे, प्लस वॉटर, हलकासा वॉटर. तो तुम्हाला जशा प्रकारचं आवडेल तुम्ही तशा प्रकारचं बनवू शकता. दोनपैकी कोणतेही बनवू शकता. ओके. सो थँक्यू गाईज, थँक्यू सो मच. कशी वाटते तुम्हाला रेसिपी, आजची स्पेशल रेसिपी? थँक्यू. आय होप तुम्हाला मसाला पनीर आवडलं असेल. अँड थँक्यू सो मच. मला सुकावाला मसाला पनीर जास्त आवडतं. थँक्यू फॉर जॉईनिंग मी. आणि हो, तुम्ही पण बनवून बघा तुमच्या घरी. रेसिपी इझी आहे, टेस्टी आहे. आणि हे जे पनीर आहे ते घरी बनवलेलं आहे. दूध घेऊन यायचं, त्याच्यामध्ये त्याला थोडं हलकंसं गरम करायचं, त्याच्यात विनेगर टाकायचं जोपर्यंत ते फुटणार नाही. आणि मग ते गाळून घ्यायचं एका कपड्यामध्ये आणि त्याच्यावर थोडं वॉटर टाकायचं, नॉर्मल वॉटर, आणि त्याच्यावर त्याला कापडाला बांधून त्याच्यावर काहीतरी जाड ढक्कन ठेवायचं, जेणेकरून ते पनीर बनलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण घरीच पनीर बनवतो. ही घरीच पनीर बनवलेली. थँक्यू सो मच. बाय. जेवण करायला यायचं संध्याकाळी.